एपीएल फर्नांडीस प्रेसिडेंट ऑफ नावले स्पोर्टिंग क्लब आणि आता सद्याक आमचे क्वार्टर फायनल प्री क्वार्टर फायनल चालू आहा आणि येत्या विकासान आमी स्टॉप केल्या गेमो कित्याक होली वीक म्हणून आणि प्री क्वार्टर फायनल जी उरली आहा ती आमी 6 तारखेसान स्टार्ट करतली 6 तारखेसान आणि आमचे ह्या टोर्नामेंटचे फायनल जातले 26 एप्रिल. आज कोण कोण खेळले मॅच? आज खेळल्या ते बेतालपती स्पोर्टिंग क्लब आणि शिरोडा यूथ क्लब. सो बेतालपती 2-1 जिंकले.